नाव सांगतो प्रतिभा प्रकाश सावंत. किती आहे किती आज वडाची ही आम्ही बायला करता वर्सान वर्स ती 7 जण मेळत आमकां पती मेळो तेन्ना आमी 5 प्रदक्षिणा काडून तुझे आमी उपवास उपास किती वाजता झाले तुम्ही चालू केलं? लग्न करतात चडशी आतांची भुरगीं करतातूच तांकां एक न्यू कितें दिसता. पौर्णिमा उदय आम्ही पणजी मळा. माझं नाव रवी हेगडे. ताडमाळ देवळाचो भटजी आसा. वर्षा पद्धतीप्रमाणे या वर्षाचा सर्व सुवासिनी त्यांच्या शक्तीप्रमाणे आज वडापणाचो विधी शास्त्र मानायचा सकाळी पासून आतापासून चालूच असा. सगळ्या सुवासिनी आपल्या सौभाग्य प्राप्ती जावनी आपल्या भोगाक आयुष्य वाढूनी म्हणून या वटासारीच्या जवळ मानायचा. बऱ्या श्रद्धा भक्त्यांनी सगळ्या सुवासिनी येऊन सकाळीपासून सगळे श्रद्धेपूर्वक या वटा करून घेते असा. सगळ्याकडे मागता देवडे मागता की सगळ्या बरे आरोग्य प्राप्ती जावनी आपल्या सौभाग्य प्राप्ती म्हणून देवडे मागता आणि तसे संकल्प करून हांगा पूजा करता. किती असे बांदपाच्यो 5 प्रदक्षिणा 7 प्रदक्षिणा 9 11 असे बांदपाच्यो शास्त्रांचे तसे ते भाविकांनी मनयतात. बरे सर्वसर्वे सर्वे शेखापुंगे सर्वसर्वे सर्वे जय सर्वशक्तिसमन्विते भयविस्तरहिनोदे वीरानिधे वीरनमस्ते शरणागत वीरार्थ वरदनकराणि सर्वस्यार्थे देवी वीरारायण नमस्ते सृष्टिविनाशकानं दुःखिमति जनार्दने गुणाश्रये गुणमये नारायणे नमस्ते कालमन्त्रविशान्तिं समर्पयामि अन्यदासनन्नभितमेव मम तस्मात् कारुण्यकाले नरक्षमां परमेश्वरे भक्तिप्रसादनां समर्पयामि. जी सौभाग्यं परमं सुखं परमं देवे सर्वकामश्रेणे प्रार्थनां समर्पयामि.